हाय हॅलो इसम क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण कढी बनवणार आहोत. इथे मी दही आणि 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. इथे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी कढीसाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. लसूण, कोथिंबीर, जिरे आणि 4-5 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा मी जिरे घेतलेलं आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर. तर चला आता आपण तुम्ही इथे बघू शकता आपण असं छान दळून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण 2-4 शेंगदाणे टाकून घ्यायचे. इथे मी 2-4 शेंगदाणे टाकून घेतलेलं आहे. त्याच्यातच हे आपण दळून घ्यायचे. तर इथं बघू शकता इथं आपले छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर आता आपण चला आता कढी कशी बनवायची ते बघूया. बघू शकता बेसन पिठाच्या आपण छान अशा गाठी मोडून घ्यायच्या आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी आता हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. इथे बघू शकता. आता चला आपण फोडणी टाकूया. तर गॅसवर आपण कढई ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यात 2-3 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. इथे बघू शकतो. तर चला आता आपण हे दळलेलं वाटण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आपलं तेल तापून झालेलं आहे. बघू शकता आपण वाटण हे टाकून घेतलं आहे. हे तेलात छान असं परतून घ्यायचं आहे. याच्यात पाणी न टाकताच मी हे दळून घेतलं होतं. तर चला आता आपण याच्यामध्ये थोडा हिंग टाकून घ्यायचा आहे, 1 चमचा. कढीपत्त्याला पण छान मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता पण आपण असा छान परतून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये छान असा सुगंध सुटलेला आहे कढीपत्त्याचा पण. इथे आता आपण हे थोडंसं हे मिक्सरचं भांडं धुवून याच्यामध्ये थोडं टाकून घ्यायचं. नंतर आपण हे टाकून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपली उकळी फुटलेली आहे. तर आता आपण हे याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने सगळं आपलं मिक्स केलेलं बेसन पीठ आणि दही अंदाजानुसार पाणी टाकून घेतलेलं आहे. तिला छान असं हलवून घ्यायची, आता मिक्स करून घ्यायची. थोड्या वेळेला 5-10 मिनटं अशी हलवत राहायची. म्हणजे नंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे बघू शकता छान अशा आपली कढीला कलर आलेला आहे. आता वाटलंच तर हळद पण टाकू शकता, नाही टाकली तरी चालते. तर चला आता आपण याला उकळून घ्यायची आहे छान. आणि आता याच्यामध्ये आपण अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. याला आपण हळद पण नाही टाकली तरी याला छान असा कलर आलेला आहे आपल्या कढीला. इथे बघू शकता. तर इथे बघू शकता आता आपण इथे आता अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथे 1 चमचा मीठ टाकते आणि याला छान शिजू द्यायची. छान 2-4 उकळ्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान आपली कढी तयार होते. अशा पद्धतीची कढी तुम्ही नक्की करून बघा. जर माझी व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवीन माझे व्हिडिओ बघायला मिळतील. माझे लॉंग व्हिडिओ पण आहेत आणि शॉर्ट व्हिडिओ पण आहेत आणि रेसिपी व्हिडिओ पण आहेत. तर इथे बघू शकता कढी आपली छान. आता मीठ आपण याच्यामध्ये कढीमध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला आता आपण याला छान 2-3 उकळ्या काढून घ्यायच्या आहे. शिजून चांगली उकळून घ्यायची. ही कढी ही तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत आणि खिचडीसोबत पण तुम्ही खाऊ शकता, भातासोबत. आणि साधी आणि सोपी ही कढी तयार होते.